बघ बांगडो कसलो असनसनी बघ बांगडो ह्यो तांडेला हां मग भारी आहे. सकाळी किती वाजता गेला? सकाळी किती वाजता गेला? किती? 6:30 वाजता. 4:30 म्हणजे मी साखर झोप ना फुल सूर्य बघा आता मस्त वर आलेला आहे. पहिल्यांदा सूर्योदय बघितलेलो असणार महिन्याभरात. काय हो सांगतो मी याच्या नादाक लागा नको. कधीच माहित आहे तू बघितलं पहिलं सूर्योदय? भात लावू गेलंच ना त्याच्यानंतर आज तो पहिल्यांदा बघितलं. हो त्याच्यानंतर किती वेळा उठलं सकाळी सकाळी. आणि आता त्या तिकडे दिसतंय तुम्हाला व्हिडिओ दिसत असेल. हळूहळू जाळं आता ओढायला घेतलं आहे त्यांनी. एक टोक त्या साईडला आहे ती तिकडे ओढताना दिसत आहेत ती आणि एक त्याचं टोक हे या साईडला आहे जाळ्याचं. हे बघणार आता मी पहिल्यांदा. मग गेल्या वर्षी इल्लाव तेव्हा आपण माशाच घेऊन गेलो ना तेव्हा रापण नाही लागलेली. रापण नव्हती तेव्हा. आता सगळे ट्रॉलर झाले त्यामुळे ही मासेमारी अशी मासेमारी नाही होत आता खरं. आपल्याकडे तरी भरपूर होता रापण ही विषय. माहिती अशी मासेमारी हाच खय तू बघ खया. तर नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश गाडी तुमचं खूप खूप स्वागत करते. सकाळीच शुभ सकाळ. तर मित्रांनो आता आम्ही चाललो बघूया मासे पकडू. रापण एक जाऊचा माशांसाठी पावडर जरा मारण्याची उठली आहे सकाळी सकाळी. तर आपण एक जाऊचा आणि विनवानी इली होती बघा. काय रे टाइमपास झालं लगेच इलं. कधी इलं मग अशी फोन केला तेव्हा काकीने इलं. हो औषध थांबलेलं काय बोललं पूजा 2 मिनिटात केलंय. पूजा करतोय. बाहेर थंडी आहे की हवे थंडी आहे? नाही थंडी आहे बाहेर, भोतूर थंडी आहे. पूनम मॅडम सकाळी काय गो सकाळी काय चाललं? हम सकाळी मासे लई नाही जा येतील आता काय माहिती. लवकर येतं कापणीचे वाडीत येत नाही विकू. 8 वाजल्यापासून चालू. एका माहिती असतं काय रे ओडियन जाऊचा बुतूर ना त्या एकदा गावत नाही टायमिंग हवेत तीरच सगळे. काय हवेत तीर नसतं. तू नसतं तेव्हा. अरे मी नसतं बीत असं पण येणारच नाही तू. तरी पण तू चालायचं बुतूर. मी तुका वडीत नाही ना म्हणजे तू राहणार बाहेर आणि मागा जाणार जा बुतूर पितूर. नाही गेलेत वाटतं की जात. बघूया तरी सकाळीच वातावरण बघा मस्त. हे बघा सकाळी झोपेतनं उठवलं यांका 5 वाजता पण मीच लेट झाले. आता बघूया ना कितपत काय दिवे लावले असते. मी काय दिवे लावू? माझा काय सांगतं दिवे लावचं चालू हा की नाही हो यार. तू इथं चल तर कॅमेरा धर. नमस्कार मित्रांनो, बाबल्यान सकाळी सुरुवात केलेलीच असतात आणि आम्ही खय इलाव ह्या पण त्यांना सांगितलेलं असतात.
पण तरी पण परत सांगते की आम्ही आता आलो आहोत आपल्या कातवणच्या समुद्रकिनाऱ्यावर. कातवन म्हणजे कुणकेश्वरमधलंच कातवन, कारण की तिथे सकाळी सकाळी रापणीचे मासे येतात. पण अजून चालू झाले आहेत की नाही रापण ती पण माहीत नाही आहे. कोणाला फोन न करता आलो आहे, बाबल्याच्या भरोश्यावर इलो. बघूया आता. हां हत हत चल. माझे आता बूट भिजणार आहेत. आता या पाण्यातून जायचं आहे. पाणी रिव्हर्स जात आहे मागे, म्हणजे भरतीची वेळ आहे म्हणून इथे पाणी साचलं. नाही तर एरवी आम्ही येतो तेव्हा पाणी नसतं, क्रॉस करू शकतो असंच. आता सकाळचे 6:30 झाले आणि आमचा प्लॅन होता सकाळी 6 वाजेपर्यंत यायचा, कारण की तोपर्यंत रापणीचे मासे येतात. पण आता त्यांची होडी येताना दिसते आहे रापणीची. अर्धा तास लेट झालं असलं तरी होड्या ओढत आहेत रापणीच्या, दिसत आहेत आता मला इथून. आणि बाकी आपल्या ह्या छोट्या छोट्या होड्या असतात ज्या सकाळी जाऊन मासे पकडतात, त्या पण आल्या. तर मासे भेटण्याचे चान्सेस आहेत. गेल्या वेळेला आम्ही आलेलो भावना वगैरे, तेव्हा मासे नव्हते मिळाले. आणि त्या आधी पण, म्हणजे आता ही 3री-4थी फेरी आमची. आता ड्रोन नसल्यामुळे तुम्हाला ड्रोनचे शॉट तर दाखवू शकत नाही, पण या आधीचा व्हिडिओ होता त्यात ड्रोनचे शॉट आम्ही टाकले, तो जाऊन नक्की बघा. आणि आता सूर्योदय दाखवतो तुम्हाला. कॅमेऱ्यामध्ये थोडा छोटा दिसणार तो, त्यामुळे एवढी मजा येईल की नाही माहीत नाही, पण खतरनाक सूर्योदय होतो आहे माडांच्या मागून. तो बघा सूर्य जस्ट उगवला आहे. तर हे अशा प्रकारचं वातावरण सकाळी इथे पाहायला मिळतं, म्हणून जरी रापणीचे मासे घ्यायचे नसतील तरी मी इथे येतोच येतो. काय रे, ती पण रापणीचीच आहे ना? येत आधी हे बारके होडी होडा रापणीची नाही ती, त्याचे बांगडे आहेत. पिशवी आणल्याने या का न पिशवी पिशवीत काय घे. होय होय ती बैली तर बोललोय रापणीची जा, तू बोललो हडके आज वडी वडका इली. ती रापणीची नाही ती आपण मग ती तर बोलतो. तुका सांगितलं ती पहिली मग तुका कळा नाही धावा तू का कळ, म्हणजे तू गेलेलो तकडे. बरीच असते. तर मित्रांनो अशा प्रकारे आता आम्ही रापण वडू केला, एका वडूकच लावतोय अशा रापण. प्रकारे हा अंदाधुंदी आलेला होता. अंदाधुंदी नाही, प्लॅन माझा होतो पण त्याच्यात काय ह्या नव्हता, नक्की नव्हता. साठी आम्ही मुंबई गावचा कॅन्सल केला. सांगितलं की नाही सांगितलंय वाटतं. आधी घेतोय मग घेऊया. या हे बघा मासे काढतो. हो बांगडेच सगळे बांगडे. येत मग पुढे मग सांगते बघ बांगडो कसलो असं ह्यो तांडेला. हां मग भारी आहे. सकाळी किती वाजता गेला? सकाळी किती वाजता गेला? किती? 6:30 वाजता. 4:30 म्हणजे मी साखर झोप ना फुल. मस्तपैकी बांगडे सकाळी ताजे ताजे घेऊचे असले तर हई हवा. होडी कोण चालवता? चालक हे मालक हे तांडे. आणि तुम्ही? हां ते बघा सकाळी 4 वाजल्यापासून माशांचं काम चालू असतं. रापणीचे नाही हे माहिती आहे. हे ओढा होय ना हो? पात. हा ही पात आमका तेवढं नाही काय समजत. ही पात आणि ते बघा आता आपण उडतं आता येते वाईट तिंक तकडे कशी ओढतात ते दाखवून येतं. हे बघा सगळे पाताई
नाही हो येऊ. हे बघा बांगडे, ताजे ताजे बांगडे सकाळीच सकाळीच. मग तर मित्रांनो आताच रापणीची जी होडी असते ती आली आहे किनाऱ्यावर आणि ते आता ओढायचं काम चालू आहे. यापूर्वीही आम्ही हा व्हिडिओ अपलोड केलेला, कसे रापणीचे मासे बाहेर येतात ते होडीतून. आम्ही आत गेलो नाही आहे, पण लवकरच आम्ही तोही व्हिडिओ बनवू. माका जाऊ करा भीती वाटतं म्हणून मी जात नाही, पण बाबलोच आहेत घेऊन कॅमेरा होतो. तर मासेमारीची जी पारंपरिक पद्धत आमच्या इथे आहे ती ही आहे रापण. तर खूप पूर्वीपासून ह्या पद्धतीत हे मासे इथे किनाऱ्यावर आणले जातात आणि ही पूर्ण रात्र वगैरे जात नाही, सकाळी पहाटे वगैरे असे जातात आणि जाळं टाकतात. ते पण या टोकापासून असं त्या टोकापर्यंत, आणि मग त्यात जेवढे मासे येतील ते ओढतात. पण प्रत्येक टायमाला मासे मिळतील असं नाही. गेल्या वेळी आम्ही यासाठी एकदम स्पेशल व्हिडिओ बनवलेला याची सगळी माहिती देण्यासाठी, तर तो जाऊन नक्की बघा. आणि आता हे जे होडं आहे त्यांचं ते कसं ओढतात ते तुम्हाला दाखवतो. त्याच्यात पण एक लय ताल असतो, त्या तालातच ते ओढतात ते. आता तुम्हाला आवाज ऐकायला येईल त्यांचा. तर अशा प्रकारे ही लाकडाची ओणकी लावून थोडं त्यांचं ओढलं जातं आणि त्यावर ग्रीस लावलं जातं थोडं. किती जड आहे ते बघा, एवढं ओढता पण जमत नाही त्यांना. गेल्या वेळी आम्ही व्हिडिओ अपलोड केला तर बरीच मंडळी होती ओढायला, आमचा बाबू पण होता. एका माशाच्या या होडीवर किती लोक काम करतात ते बघा. या सगळ्यांचं पोट याच्यावरच अवलंबून असतं. आई बाप्पा पण आलेत मासे बघायला कसे रापण गोडतात ते. थांबा हो जवळ हो. काढा काढा जोड्याने फोटो काढा तुम्ही. तकडे येतो बघ त्यांच्याकडे बघ. हे बघा आम्ही फोटो कायमच काढीत असतं, पण ही कमी असतात त्यामुळे यांच्या ते सकाळी सकाळीच मारू चांगलं. हे बघा माशांका सकाळी सकाळची देत 5 वाजता उठतात. 5 वाजता उठून आम्ही दाबोळ्यात ना येईला. मग बघा कशी म्हातारी माणसं या बघा व्हिडिओ. बालदी असते त्याला पाणी मारू गावला असता. आता मित्रांनो त्यांची होडी किनाऱ्यावर आणून झालेली आहे. होडी म्हणजे त्यांच्या भाषेत होडं आहे. होडकं होडकं. हे दोरियेवाले म्हणजे ही यांची रापण आहे.
हां ते नाही, ते वाटत नाही, ते राखलेलं नाही. अजून येऊचे हां. काय गावता आता का अकोलाने मासे किरकोळ अकोलेच जास्त आपणच जास्त. आता होडं त्यांचं ओढून झालं आहे आणि आता जे रापण टाकलेली आहे ती ओढणार आहेत. त्याला पण एक मजा असते आणि याच्यात किती मेहनत आहे तुम्ही बघितली. ते होडं ओढायला किती ताकद लागते. ते सूर्य बघा आता मस्त वर आलेला आहे. पहिल्यांदा सूर्योदय बघितलेलो असणार महिन्याभरात. टोमॅटो काय हो सांगतो मी याच्या नादाक लागा नको. कधीच माहित आहे तू बघितलं पहिलं सूर्योदय? भात लावू गेलंच ना, त्याच्यानंतर आज तो पहिल्यांदा बघितलं. हो त्याच्यानंतर किती वेळा उठलंय सकाळी सकाळी. तेव्हा ओढतच दांड्या शेडो आधी ओढतो तितका का शेडो हा तो उडी हा तितका गो एवढं मोठं शेडो असतं त्यांचे. आता सगळे ट्रॉलर झाले त्यामुळे ही इतकं मासेमारी जवळपास- अशी मासेमारी नाही होत आता खरं. आपल्याकडे तरी भरपूर होता रापण ही विषय हां. माहिती अशी मासेमारी हाच खय तू बघ खया. आपण हा प्रकार खूप कमी ठिकाणी आहे. हा आमच्या इथे ह्या कुणकेश्वरच्या कातवन किनारपट्टीवर आहे आणि निवतीवर होतो ना तो. निवतीचा समुद्रकिनारा आम्ही एकदा दोनदा दाखवला असेल तो समुद्रकिनारा. आम्ही गेलो आहे बरेचदा, व्हिडिओ केला की नाही आठवत नाही आहे. केलेला आपण गेलेलो रे त्याच्या समुद्रकिनाऱ्यावर. म्हणजे यांना घेऊन नाही गेलो अजून. तू घे. मी बरेचदा गेलो पण तेव्हा व्हिडिओ बनवलेला नाही आहे. तर तिथे त्याने दाखवलेला हा होतो प्रकार आणि हा आमच्या इथे. आणि बाकी काही ठिकाणी होत असेल, मला त्यातली काही कल्पना नाही. पण हा एकदम पारंपरिक प्रकार आहे आणि आता हा थोडा कमी होत चालला आहे कारण याला मेहनत खूप लागते आणि मासे तितके फारसे मिळतील याची अपेक्षा कमी असते. बाकी आता आज तुम्ही बघतायत त्या सगळ्या लॉन्च आहेत ज्या मासे पकडायला जातात, त्यांचं प्रमाण जास्त आहे. एकाच ठिकाणी असे जेव्हा 7-8 असतात तर त्यांचा एरिया ठरलेला असतो एवढ्या याच्यात. हां हे आता सकाळी गेले ना मग ते उभे ते संध्याकाळी. हां असं पण हां म्हणजे सकाळची वेगळी रापण, संध्याकाळची वेगळी रापण आणि एवढा एरिया आहे त्याच्या पुढे दुसरी रापण, त्याच्या पुढे तिसरी रापण असं चालू असतं. आणि आता त्या तिकडे दिसत आहे तुम्हाला, व्हिडिओ दिसत असेल. हळूहळू जाळं आता ओढायला घेतलं आहे त्यांनी. एक टोक त्या साईडला आहे, ती तिकडे ओढताना दिसत आहेत ती, आणि एक त्याचं टोक हे या साईडला आहे जाळ्याचं. हे बघणार आता मी पहिल्यांदा. मग गेल्या वर्षा इल्लाव तेव्हा आपण मासेच घेऊन गेलो ना, तेव्हा रापण नाही लागलेली. रापण नव्हती तेव्हा. काकी आत्ताच मासे काय ते घ्यावा, नाही तर तुमका मग तुम्ही इलाच तर तुमका मिळणार नाही. बघ कॅमेरा असलो तर एक मासो वर घालतलो, कळला? हा आता खोटा वाटता की मी असाच करतोय, कॅमेरा घेऊन जातो. काय हो पकडे बघूया की होय बघूया. तर मित्रांनो मासे काढत होते इथे, बघूया आधी. काय सगळं बांगडेच कशा ते 100 किती 8 काल मासे भरपूर होते, जवळजवळ 7-8 क्रेट होते. आज काय काय आहेत ना, सकाळी 4:30 वाजता 4 वाजता 3 वाजता आता 5 वाजता बोलते गाडी. मुंबईत भारी आहे बांगडो बघा, फ्रेश लागतात. फ्रेश तोच आताच गेल्या गेल्या करून का, आणि ते दररोज काय बनवा सगळे एकाच साईजचे एक लेवल सगळे मोठे रवो लावून भाजायचे, रवो लावून 200चे घ्यायचे. शिव काढले ते पीठ प्रत्येकाचे ठेवलं आणि 100चे? काढलंय. ह्याच्यात 100चे टाका, ह्याच्यात 100चे, 200 टाका. त्याच्यात टाकला, त्याच्यातच टाकले. त्याच्यातच टाकला, किती दिला? 20 टाकले. हो असले पेडवे नाही मिळत. नाही बारकी ना बारीक नाही. जरा येऊ ठेवा माका होय. इलेपासून मासेच खाता, भाजी खालीच नाही. भाजी खाता नाही, मुंबईत खावा पाहिजे. भाजी खावा, आता माझ्यात जरा खावा. होय पेडवो. आता पण टाकायचं. चल मॉपिलास हा. पेडवे माका किती 30 वर्षा खाल्लंय ना पेडवे. 33 वर्ष. जरा घेतले तर भरपूर घेतले. जरा काम आहे, राखणी कावची केली गावी. सारी कावची. किती जण जातात तिथून? 14 जातात, 3 जण जातात. आता वातावरण 3 जण जातात. तुमचे झाले, काढून झाले सगळे?
चल